हा स्पेशल डोसा. माल बरोबर आहे ना? चेक कर. कसे वाटतं? एक नंबर. आंबेघाट संपला बरोबर 10 वाजून 10 मिनटं. रत्नागिरीची बॉर्डर लाईन संपलेली आहे. कोल्हापूर स्टार्ट झालेली आहे. एवढा मोठा पुढा रे, संपत नाही काय? संपला काय? इथे वाजले आता 11 वाजायला आलेत आणि आम्ही ऑलमोस्ट 100 किलोमीटर झाले ना आपले. 100 झालेले आहे. काय रे झोपली? हॅलो हा मम्मी बोल. कोल्हापूरला निघालो आहे. 100 किलोमीटर झाले. 30 किलोमीटर राहिले. हा हा दिला ना, कुरिअर आला ना. मी गाडीमध्ये ना. हा रेंज नाही का कारमध्ये. आता 100 किलोमीटर झाले म्हणजे आम्ही 8 साडेआठ वाजता निघालो आहे. नमस्ते बोल. नमस्ते. चल आरामात जा, आरामात. उठली तू काजल? 130 किलोमीटर केलेले आहेत आणि पंचगंगा क्रॉस केलेले आहे आम्ही. या सर्व महालक्ष्मीवरून सुटणारे बसेस. आता 5 किलोमीटर आणि वाजले आता 11:30 11:30. आपला पहिला सिग्नल लागला काजल है ना. किती तास झाले? 11:30 वाजले. 135 किलोमीटर. 11:35 आम्ही पोहोचलो आहे. यासमोर मंदिर आहे ना आतमध्ये प्रवेश करायचा. चला काजल. एंट्रन्स एकदम मोठा आहे ना. कसं वाटलं गाडीतून उतरून? मस्त वाटलं. एवढा वेळ गाडीत होतो, आता बरं वाटतं जरा चालतोय. तर 5 मिनिटात आपण पोहोचू. आता तिकडे मला डाऊट आहे की कॅमेरा अलाउड आहे की नाही. हां बाहेरून तरी जेवढा जमेल तेवढा दाखवू शकतो आपण ना. तर नसतंच कॅमेरा अलाउड ना. मोठमोठे देवळ आहेत. आणि सर्व मोजिडी बिजिडीवाले इकडे आहेत ना. मग आम्ही शॉपिंग करणार आहे. पांढरा खराब होईल ना. आता आम्ही आमच्या गाडीची वेट करतोय. देवदर्शन झालेलं आहे. ई पास बनवायला लागतो. मग ई पास नंतर सर्व दाखवायला लागतो ना. एक ॲप आहे तो डाउनलोड करायचा ना. आणि आतमध्ये जाताना कायच घेऊन जाऊ नका. हार फुल वगैरे काहीच घेऊन जाऊ नका. आत घेत नाही ते. अर्ध्या ह्याच्यातच घेऊन टाकतात बास्केट. गणपतीपुऱ्याला पण घेत नाही आणि महालक्ष्मी इकडे पण घेत नाही ना. तर हार फुलं वेणी कायच बाहेरून घेऊ नका. असे सरळ दर्शन घ्यायला जाऊ आहे ना. हो बघा आम्ही काय घेतलं नाही. थोडा आणि काय वात घेतले कापसाचे देवाला आणि फुलं घेतली आपल्या देवाला घरी. एवढी शॉपिंग केली. बाकी असं काय खास नाही. आमची गाडी कधी येते काय माहिती. आता किती वाजले बघा. 12:05. या टेम्पलचं एंट्रन्सच एकदम मोठं आहे ना.
आणि प्रत्येक ठिकाणून आपण काही ना काय घेतलेलं आहे. गणपतीपुळ्यातून आपण ते कासव आणि ते सर्व घेतलं होतं. कासव, होडी, मासा, आणि कोल्हापूरवरून आपण घोडा घेतलेला घोडा. आहे. आम्ही झू ओपन करणार आहे थोड्या दिवसात. आता आमची गाडी आल्यावर बघू. आपलं भूक लागली तुला? एवढी नाही. मला तर बाबा ते गाडीत ना आला फोन आला. आमची गाडी जरा पुढे ट्रॅफिकमध्ये अडकली आहे तर आम्हाला चालत जावं लागतं आहे ना. हो. पाठी मंदिर आहे, तुम्ही इकडूनच पाया पडा. आम्ही तर तुमच्या हेल्थसाठी प्रार्थना मागितली आहे. आणि स्वतःच्या हेल्थसाठी सुद्धा. हां, त्यांच्या सर्वांच्या. आणि आपल्या पण. यायचीत का? बसली? हां, बरोबर आहे. आम्ही ते सरळ गेलो तिकडे. काजल, म्हणजे टायर मोज. किती टायर होते बघितलं? पूर्ण इकडे लाईनीतूनच टाईल्सचे दुकान आहेत सर्व. आणि रत्नागिरीवरचे पण मोस्टली सर्व कोल्हापूरवरून आणतात टाईल्स. तुम्हाला बेसिन दाखवतो. बेसिन सर्व कोणती बेसिन आवडते सांगा. मॅडम तिकडे बसले. शेड हो. हा स्क्वेअर शेपमध्ये. कुठे? आतल्या रूमच्या बेसिन. छोटासा ना. हां, छोटावाला स्क्वेअर शेपमध्ये घेऊया. तिकडे आम्ही सिलेक्शन करतोय, पण एकदम कन्फ्युजन झालं काय सिलेक्ट करतोय आणि काय सिलेक्ट करणार तुम्हाला सांगणार नाही, पण तुम्हाला दाखवणार होतं. व्हरायटीज भरपूर आहेत ना. आपल्या बाथरूमला असे असतात ना. ग्लॉसी टाईप तुम्हाला दाखवतो इकडे लास्टला. तर पटापट इकडे आहे. कसे वाटतं? एक नंबर. मला तर तोच आवडला. आम्ही परत फिरून इकडेच आलो, कारण की आमच्या मनात भरला. तू कोणती बोलत होती? ही ती आणि काका ही. पण हा कलर एक नंबर डिझाइन हे ना. काजल हा आहे, पण ह्याला हे नाही आहे ना, शाईन नाही आहे. नाही. हा नाही, हा इकडे सरको. नाही. नाही ना, हा खेच. हा ग्लोसी है तो मैट है. हां. हे बी अच्छा लागेल. हा पण चांगला आहे. हां. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का काजल, हे सर्व ना असे कॉमन झालेत. बघतोय मी सर्वांकडे किचनसाठी. वरचे सर्व किचन ना. हा पण मी कुठेतरी बघितलाय कॉफी. हे आईस्क्रीम. आता टाईल सिलेक्शन झाले, आता ग्रेनाइट सिलेक्शन. तो चांगला दिसतो. झालं सिलेक्शन सर्व मॅडम.
बाथरूममध्ये काजल होय काजल बाथरूममध्ये नको नको आमचा झालाय फिक्स. आणि तिकडे ती बाई पण बसली तसं बाईचं वॉल टाईल्स लावले त्यांनी है ना. आम्ही इकडे टाईल्स बघायला टाईल्स आणि वॉल टाईल्स फ्लोअर टाईल्स आणि सर्व टाईल्स ही एक आवडली आहे ही पण आवडली आहे आणि ही पण छान आहे आणि ही पण छान आहे. तुला कोणती आवडली. ही आवडली ही आवडली. आता सर्व कन्स्ट्रक्शन झाल्यानंतर तुम्हाला मी सर्व डिटेल्स देईल. पहिला आम्ही ट्रायल करतो की प्रोडक्ट कसे आहेत ट्रायल करू बसवू जर चांगले असेल तर तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देईल कितीला पडलं स्वस्तात पडलेलं आहे पण सर्व झाल्यानंतर सांगेल मी. आम्ही ट्राय करतो नाही तर माहिती पडलं आम्ही सांगितलं आहे प्रोडक्ट चांगले आहेत आपण एकदम छान आहेत एकदम व्हरायटी खूप आहे आणि मस्त एकदम आहे ना. आमची पेमेंट पण आता झालेली आहे सर्व. आता ट्रक मध्ये माल लोड होतं आहे ते पण दाखवतो तुम्हाला आहे ना. चला काय पितेस. ऊसाचा ज्यूस. बसा चष्म्यावर बसशील चष्मा चष्मा चष्म्यावर बसलीस हां चष्मा दाखव दाखव. हा बघ आता जरा लंच करायला चाललो मी लंच संध्याकाळचा. रेडी काजल. काजल आता कुठे चालली. हॉटेलमध्ये आम्ही चाललो हॉटेलमध्ये जेवायला. काका पण येतात. मला भूक लागली मी काय खाल्लं नाही सकाळपासून. परवा तर खाल्ले पावभाजी. मला परत खायचं आहे पावभाजी. तुम्ही काय खाणार आहोत. चला टेस्ट करा. मसाला पाव. मसाला पाव. आणि आपले सबस्क्रायबर आहे हाय कर हाय. इकडे आपले सबस्क्रायबर बसले आहेत ते आपल्याला भेटायला आले. आताच भेटले. तुमचं शेक कसं आहे. हा स्पेशल डोसा खाशील ना. त्याचं नाव काय आहे उडपी स्पेशल डोसा. आणि हा 100 रुपीजला पडला. पावभाजी 70 आणि मिल्कशेक 80. चला करूया टेस्ट करूया. वेगळं नंतर मागवलं म्हणजे प्रत्येक इकडे दुकानात जायचं आणि विचारायचं त्यांना. हॉटेलमध्ये हां हॉटेलमध्ये जायचं आणि विचारायचं की स्पेशल काय तुमच्याकडे आहे ना. हा स्पेशल टेस्ट एकदम छान आहे मस्त आहे. डाळिंबाचे दाणे पण आहे त्याच्यात. बटाट्याची भाजी आहे चटणी आणि सांबार पण छान आहे ना. ही वेगळी चटणी लागते आणि ही वेगळी म्हणजे मसाला डोसाला वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट केलं आहे त्यांनी. आपण मसाला डोसा रेग्युलर खातो ना तसंच आहे पण वेगळ्या प्रेझेंटेशननी आहे ना. आता आम्ही कोल्हापूरला आलो होतो तर आम्हाला आमचे सबस्क्रायबर पण भेटले हाय करा. आणि आता आम्ही म्हणजे कोल्हापूरला आहे ना तर यांच्यातर्फे सर्व कोल्हापूरमध्ये बघणाऱ्या माणसांना थँक्यू. कारण खूप छान वाटतं की दुसऱ्या इकडे येऊन पण आपल्याला माणसं भेटतात. बस चालला जाते. खाली बघ काय पडलंय बघ टाईल्स. माल बरोबर आहे ना चेक कर. हा चालला आपला ट्रक. आपल्या घरी चालला आणि आपण मागून पण आपल्यापेक्षा लेट. आपली गाडी 3 तासात. आमची गाडी 3-3.5 तासात पोहोचणार पण हा ट्रक 5-5.5 तासात पोहोचणार कारण लोड आहे ना. 10 किंवा 11 वाजते. रात्रीचे 10-11 वाजतील त्याला. आता इथे बघा संध्याकाळचे 6:05 झालेली आहे. आता आमचं टाईल्स आणि ग्रेनाइट घेऊन झालेलं आहे.
कोल्हापूर आणि रत्नागिरीमध्ये प्राईस डिफरन्स असल्यामुळे माणसं कोल्हापूरला येतात. आणि ते आपल्याला सिलेक्शनला किती वेळ लागला? दुपारपासून आलो, संध्याकाळ झाली. 12ला 11-12ला पोचलो होतो ना आपण. आता किती वेळ झाला बघा ना. संध्याकाळ झाली. व्हरायटीज भरपूर होते ना, म्हणून सिलेक्शनला जरा वेळ लागला. आणि कसं ते लाईफ लॉंग राहणार आहे, ते स्टाईल्स, ते फ्लोरिंग वगैरे, तर जरा खूप विचार करून असं इमेज डोळ्यासमोर आणून मग आम्ही फायनल केलं. आणि एक दुकान असे 3-4 दुकान फिरलो, नंतर डिसाईड केलं की हां कॉस्टिंग बघितली, किती व्हरायटीज, कसे ब्रँड्स आहेत वगैरे सगळे बघितले, मग फायनल केलं. आणि नंतर आता फायनल झालं आहे. वेळ गेला तरी चालेल, कारण 3-3.5 तास आपल्याला प्रवासच आहे. आणि ना तो वेळ गेला तर चालेल, आपल्या मनासारखी वस्तू भेटली ना तर आपण पण खुश असतो. हा ताई, हॅलो. नाही अजून कोल्हापूरलाच आहे. टाईम आता ते हे टाईल्स बिल्स घेतले सर्व, पत्रे डिसाईड करतो. आता किती वाजले माहिती का? 7:20. काय काजल, बाहेर काय पाहिजे खायला? का पाहिजे? झोप आली? किती वाजले माहिती काय? 8:30. गरम गरम चाय. तर इथे आम्ही आलेलो आहे कोल्हापूरवरून. मस्त एकदम राईड झालेली आहे. फायनली आलो. तर बघा किती वाजले, 10:20. होय, आवाज करू. तुला कसं वाटलं काजल प्रवास? चांगला होता प्रवास. आता दमाना झाला जरा, बसून बसून पण गाडी तेवढे तास. 3.5 तास जायला, 3.5 तास यायला, तर माणूस दमणारच ना. फिरत होतो ना. अजून जरा 1.5 तास वाढवले असते तर मुंबईला गेलो असतो. 5 तासात प्रवास चांगला झाला. ॲक्च्युली इम्पॉर्टंट असतं की काम होणं गरजेचं असतं. तर काम झालेलं आहे. ज्या एमनी तिकडे गेलो होतो की तिकडे स्वस्त वस्तू मिळतात, तर ते आम्हाला मिळाले आणि आम्ही घेतले. आता आमचा ट्रक जो लोड झालेला आहे तिकडे तो येतो आहे. आता 10, 20, 25 झाले तो ट्रक. आय गेस ते जेवून बिवून आले तर 11:30-12 पण वाजतील. आणि 12 वाजता इकडे माणसं पण येणार अनलोडिंगला. आणि त्या लोडिंगचे पण पैसे 1,000 रुपये होते. आणि ते सामान उतरायचे पण एवढे पैसे आहेत, कारण ती रात्रीची 2,000, कारण ती रात्रीची आहेत ना. दिवसाचे असतात तर 1,000 मध्ये. आणि माणसं कशी मटेरियल सगळं हेवी आहे ना, म्हणून ते उचलायला लागतं ना. तर 3-4 माणसं येणार आहेत. अनलोडिंग होईल आता रात्रीचे, पण दिसणार ना आपल्याला. सकाळी तुम्हाला सर्व सामान दाखवेल मी. तर प्रवास एकदम छान होता. सुखरूप घरी आलोय. आमच्याशिवाय दुसरं कोण असतं तर तिकडे घाबरले असते. चांगलं झालं कोणीच नाही आलं आमच्यासोबत, कारण घाट होते खूप. घाट होते आणि आमचे ड्रायव्हर एकदम स्पीडवाले होते. मस्त मजा आली आम्हाला. पण ड्रायव्हिंग सेफ केली. सेफ ड्रायव्हिंग, क्विक ड्रायव्हिंग, चांगली ड्रायव्हिंग. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आम्हाला माहीत नाही आता काय काय शॉर्ट्स आले आहेत व्हिडिओमध्ये. कसं वाटलं आम्हाला सांगा. आता जेवणाचं बघू, जर आमच्यात एनर्जी असेल शूट करायची तर जेवणाचं दाखवू. नाही तर टाटा, बाय बाय, गुड नाईट, सी यू, सायनारा.